Okay, so the recording is started here and I have just full screened my presentation here. So today the topic which we are interested in is to just to get introduced about the syllabus of the biochemistry. Okay, so this is the third paper. Yesterday we have seen the basics and the general outline about the the paper first, that is animal systematics and diversity. So today we shall study here, or we shall just get introduced about the syllabus, the number of chapters, points, the number of lectures which are allotted, okay, for each of that these points. Okay, so the code of this paper is ZY333. This is the paper third of the semester first of TYBSC. Okay, and the name of paper is Biological Chemistry. I think already most of you or all of you might have the chemistry subject for your curriculum in second year of your BSc. So you need to just combine the biology and chemistry together, because whatever chemistry you studied, organic and inorganic, so it is out of the body. So, but when the chemicals, okay, whether it is enzymes, hormones, proteins, carbohydrates, lipids, DNA, RNA, all these nucleic acids in our body, right? So the study of the chemicals or the study of the chemistry in the body of an organism is called as the biological chemistry, right? So I think already you might have also studied the cell biology, in which you studied the cell organelles and plus the the chemicals which are found in cytoplasm. Okay, so already you underwent through the study of the these biomolecules. The study of biomolecule is very important. So in order to get the idea about the physiology and all the other systems of our body, okay, the knowledge about or information about the biomolecules, especially three major biomolecules which are found in our body, are protein, carbohydrate and lipids. Okay, along with that, enzymes, vitamins and nucleic acids like DNA and RNA. Okay, so first of all, we shall start with the first chapter, that what do you mean by this. बघा पाच चॅप्टर आहेत, जसं काल आपण पाच चॅप्टर बघितलेले आहेत पहिल्या पेपर मध्ये, तसंच बायोलॉजिकल केमिस्ट्री मध्ये सुद्धा किती आहेत, पाच चॅप्टर्स आहेत. ओके, त्यातलं पहिलं जे आहे ते बेसिक बायोकेमिस्ट्री, 10 लेक्चर्स त्यामध्ये आहेत. ओके, 10 लेक्चर्स आपल्याला टॉपिक घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पाच पॉइंट आहेत. बॉन्ड्स, आय थिंक ऑलरेडी यू स्टडी डिफरंट टाइप्स ऑफ बॉन्ड्स वाईल लर्निंग दी, यू नो दी, सॉरी, डीएनए, द स्ट्रक्चर ऑफ डीएनए तुम्ही शिकत असताना तुम्ही बॉन्ड्स स्टडी केलेला आहे, टाइप्स ऑफ बॉन्ड्स. तर इथं आपल्याला केमिस्ट्री किंवा कार्बोहायड्रेट, लिपिड वगैरे शिकण्या अगोदर तुम्हाला शिकायचं काय आहे, दॅट इज नथिंग बट दी बेसिक्स ऑफ दी बायोकेमिस्ट्री. तुम्हाला या सहा चॅप्टर, सहा जे टॉपिक्स, सहा जे सब्जेक्ट्स आहेत, तुम्हाला सहा पेपर्स आहेत ना फर्स्ट टर्मला किंवा त्यामधला सगळ्यात महत्वाचा सब्जेक्ट आहे हा बायोकेमिस्ट्री. सो इन फर्स्ट चॅप्टर वी शॅल जस्ट क्लिअर द बेसिक्स ऑफ द बायोकेमिस्ट्री विच कवर्स द 10 लेक्चर्स. सो द फर्स्ट टॉपिक इज द बॉन्ड्स, इन विच यू विल गेट इंट्रोड्यूस विथ द डिफरंट टाइप्स ऑफ बॉन्ड्स, आयोनिक बॉन्ड, कोवॅलेंट बॉन्ड. आयोनिक बॉन्ड जे आहे त्यामध्ये इलेक्ट्रॉनचे शेअरिंग न होतं, ते आयोनिक बॉन्ड, सॉरी, म्हणजे गिव्ह अँड टेक न होतं, एकतर पूर्ण दिलं जातं इलेक्ट्रॉन आणि बॉन्ड तयार केला जातो, किंवा घेतला जातो इलेक्ट्रॉन दुसऱ्याकडून आणि बॉन्ड तयार केला जातो. पण कोवॅलेंट मध्ये शेअरिंग असते इलेक्ट्रॉनची, त्या दोन ऍटम्सच्या मध्ये तो बॉन्ड एस्टॅब्लिश होतोय, त्या दोन्हीचे इलेक्ट्रॉन त्यामध्ये शेअर असतात. त्यामुळे को म्हणजे वीक, आयोनिक म्हणजे एक जण पूर्ण देणार दुसऱ्याला इलेक्ट्रॉन आणि दुसरावाला जो आहे तो पहिल्याकडून इलेक्ट्रॉन घेणार. आता कोवॅलेंट हा आणि आयोनिक बॉन्ड हे थोडेसे असे फर्म असतात, स्ट्रॉंग असतात, स्टाउट असतात, ओके, इझिली डिसोसिएट होत नाहीत. ऍटम्स जे आयोनिक आणि कोवॅलेंट बॉन्ड न बाइंड असतात ते इझिली डिसोसिएट होत नाहीत. बट नो नॉन कोवॅलेंट बॉन्ड्स लाईक हायड्रोजन बॉन्ड्स, हायड्रोफोबिक बॉन्ड्स, इलेक्ट्रोस्टॅटिक बॉन्ड्स अँड वंडरवॉल फोर्सेस, हे चार टाईपचे बॉन्ड्स आहेत नॉन कोवॅलेंट बॉन्ड्स. अँड दीज बॉन्ड्स आर फाउंड इन व्हॉट वी कॅन से डीएनए, द स्ट्रक्चर ऑफ डीएनए. ओके,
तर हायड्रोजन बॉन्डही असतो, हायड्रो इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन त्यांच्यामध्ये असतं. वंडर ऑल फोर्सेस वगैरे तुम्ही तुम्हाला माहित असेल की वीक बॉन्ड आहे तो, जसं आयोनिक आणि कोवॅलेंट स्ट्रॉंग बॉन्ड आहेत त्या पद्धतीनं हे जे वंडर वॉल फोर्सेस आहेत ते वीक बॉन्ड आहेत. ओके, आणि त्यांचा फंक्शन सुद्धा आपल्याला बघायचंय. नाव वी आर नॉट गोन लर्न ओनली दी बायोकेमिस्ट्री, मीन्स ओनली दी केमिस्ट्री, प्युअर केमिस्ट्री, बट वॉट आर देअर ऍप्लिकेशन, वॉट आर देअर फंक्शन, वॉट आर देअर रोल्स इन आर बॉडी, हाऊ आयोनिक बॉन्ड कॅन वर्क इन आर बॉडी, हाऊ कोवॅलेंट bond play their important role in our body, how does non-covalent bond work in our body. So this is what we are interested in. Is it clear? So fine, just try to understand these all points. We will start from tomorrow only, the biochemistry and animal systematics and diversity. So I am taking here paper first and paper third. Okay, so second point is the structure of water molecule. As far as the structure of water molecule is concerned, you can see water is found in all forms, whether it is solid form or liquid form or gaseous form. Okay, so it is found in every forms. So here two forms have been given, ice form and colloid forms, right? Liquid, ice and colloid. So we are gonna learn these three forms of water. So water can also be found in liquid. So when water is in solid form, it is called as ice, and when water is in gaseous, means gaseous state, then it is called as vapor. Pani je ahe te tinhi avastha madhe astat padarthancha, mag te pani jar ahe te liquid form madhe ahe, barobar ahe, drava avasthet ahe. Pani jar solid asel tar tyala apan ice, barf manto, okay, ani pani jar vafecha swarupat asel tar tyala vapor manto. तिन्हीचं स्ट्रक्चर आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर फिजिको केमिकल प्रॉपर्टीज. नाउ सी, फिजिकल प्रॉपर्टीज आर डिफरंट अँड केमिकल प्रॉपर्टीज आर डिफरंट. फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये काय काय येणार आहे, त्याचं डेन्सिटी येईल, त्याचं सरफेस टेन्शन येईल, इज इट क्लिअर. त्याच्या जे फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये त्यानंतर जे आहे त्याची हीट कॅपॅसिटी वगैरे या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ वॉटर मध्ये येतात. कळलं का नाही? म्हणजे फिजिकली त्यामध्ये कोणता एक्सपेरिमेंट वगैरे आपण करत नाही, तर आपल्याला त्यामध्ये त्याचं भौतिक स्वरूप जे आहे पाण्याचं ते फिजिकल फॉर्म्समध्ये आपल्याला मिळून जातं. ओके, त्यानंतर केमिकल प्रॉपर्टीजमध्ये जे हीट ऑफ वेपरायझेशन असेल, त्याचं वेपरायझेशन किंवा मेल्टिंग पॉईंट असेल, बॉइलिंग पॉईंट असेल वॉटरचं. ओके, त्याचे डिटेलिंग जे आहेत आपण यामध्ये बघणार आहोत. जिओ केमिस्ट्री ऑफ वॉटर त्या केमिकल प्रॉपर्टीजमध्ये येणार आहे. त्याची ऍसिडिटी, बेसिसिटी जे वॉटरचे ते केमिकल प्रॉपर्टीजमध्ये येणार आहेत. तर फिजिकल प्रॉपर्टीज आणि केमिकल प्रॉपर्टीज आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर ट्रिपल पॉईंट वगैरे त्यामध्ये येणार आहे. फिजिको केमिकल प्रॉपर्टीज मध्ये ट्रिपल पॉईंट मध्ये त्याचे तीन पॉईंट आहेत. कोणत्या टेम्परेचरला, ट्रिपल पॉईंट इज द पॉईंट, ट्रिपल पॉईंट इज द दॅट स्पॉट, ट्रिपल पॉईंट इज दॅट यु नो द प्रेशर अँड टेम्परेचर ऍट विच थ्री फॉर्म्स ऑफ वॉटर को एक्झिस्टेड टुगेदर. म्हणजे पाण्याच्या तिन्ही अवस्था ज्या वेळेला एकत्रित येतात, असा टेम्परेचर, असा कोणत्या प्रेशरला, कोणत्या टेम्परेचरला पाणी, बर्फ आणि वाफ, म्हणजे वॉटर, आईस अँड वेपर एकत्रित एकाच वेळेस दिसतात तिन्ही. कळलं का नाही? असू शकतात तिन्ही त्या प्रेशरला किंवा त्या टेम्परेचरला, त्याला ट्रिपल पॉईंट वगैरे म्हणतात. तर तुम्ही फिजिको केमिकल प्रॉपर्टीज मध्ये शिकणार आहातच. ओके, त्यानंतर पुढचा महत्वाचा आहे कॉन्सेप्ट ऑफ ऍसिड अँड बेस. ऍज फार ऍज दिस कॉन्सेप्ट ऑफ ऍसिड अँड बेस इज कन्सर्न, व्हॉट इज इम्पॉर्टंट टू बी अंडरस्टूड विथ इज द पीएच. कारण पीएच कमी झाल्यानंतर ऍसिडिटी काय होणार आहे, वाढणार आहे. आणि पीएच वाढल्यानंतर बेसिसिटी काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे पीएच आणि ऍसिड हे इन्व्हर्सली प्रपोर्शनॅलिटी आहे. म्हणजे ऍसिडिटी आणि पीएच चं जे कॉन्सन्ट्रेशन आहे किंवा पीएचचा जो अमाऊंट आहे ते इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. Less the pH is, less is the pH, more is their acidity. Okay, and less is the base, more is their more is the pH, less is the basicity. बरोबर आहे. Less is the pH, more is the acidity. म्हणजे 7 अगोदर पीएच असेल तर म्हणजे ऍसिड असतं. बरोबर आहे. 7 न्यूट्रल असेल आणि 7 ते 14 पर्यंत बेस असतं.
परंतु आपल्याला त्याचे स्केल आपल्याला बघायचं आहे. सॉरेन्सन स्केल्स की 1 to 6 अशा पद्धतीने वाढतो. HCl, H2SO4, त्यानंतर ऍसिटिक ऍसिड, हायड्रोक्लोरिक ऍसिड, नायट्रिक ऍसिड, सल्फ्युरिक ऍसिड, हे जे वेगवेगळे ऍसिड्स आहेत, ओके, हे जे वेगवेगळे ऍसिड्स आहेत तेही आपण बघणार आहोत. त्यानंतर बेस, स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग अँड वीक बेस, ओके, स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक ऍसिड, ओके, स्ट्रॉंग बेस अँड वीक बेस. तर यामध्ये सगळे कॉन्सेप्ट ऑफ ऍसिड बेस येणार आहे. वेगवेगळे थेरीज तुम्ही एफ वाय ला शिकलेला असाल, एफ वाय बी एस सी लाच. दॅट इज नथिंग बट व्हॉट वी कॅन से. समजतंय का? अरेनियसची थेरी तुम्ही बघितलेली आहे, लेविसची थेरी तुम्ही बघितलेली आहे, बरोबर आहे. ऍसिड कशाला म्हणायचं, बेस कशाला म्हणायचं वगैरे. त्यानंतर यामध्ये एक महत्वाचा न्यू पॉइंट तुम्ही शिकणार आहात, डेरिवेशन ऑफ हेंडरसन्स अँड हॅसलबल्च इक्वेशन. आता हे जे आहे पर्टिक्युलरली हेंडरसन अँड हॅसलबल्च इक्वेशन इज व्हॉट दॅट दिस इज द इक्वेशन, व्हॉट दिस इक्वेशन इज यूज्ड फॉर. या दोन सायंटिस्टनं जे आहे, हेंडरसन अँड हॅसलबल्च नावाच्या सायंटिस्टनं काय केलेलं आहे, हे इक्वेशन डिस्कवर केलेलं आहे. आता हे इक्वेशन डिस्कवर करत असताना महत्वाचं काय असतं माहितीये का, त्यामध्ये आपण ऍसिड आणि बेस एखादा टाकला, एखाद्या सोल्युशन मध्ये ऍसिड किंवा बेस टाकला तर त्याची ऍसिडिटी किंवा बेसिसिटी वाढेल, बरोबर आहे. ऍसिड टाकला किंवा बेस टाकला तर कोणताही त्या सोल्युशन मध्ये चेंजेस न येण्यासाठी आपण बफर वापरतो, बरोबर आहे. एखादं वॉटर असेल, वॉटरमध्ये ऍसिड टाकला तर वॉटरची ऍसिडिटी वाढेल. वॉटर असेल, वॉटरमध्ये बेस टाकला तुम्ही, ओके, सॉल्व्हंट सोल्युट, तर त्यामध्ये काय होईल, त्याचं बेसिसिटी वाढेल, बरोबर आहे, पीएच वाढेल. तर पीएच चेंज न होऊ देण्यासाठी, म्हणजे द बफर इज दॅट केमिकल, बफर इज दी दॅट कॉम्पोनंट विच इज व्हेरी इम्पॉर्टंट, विच प्लेज इम्पॉर्टंट रोल इज इन प्रिव्हेंटिंग दी चेंजेस इन पीएच. तर पीएच मधला चेंज येऊ नये त्यामुळे बफर वापरलेला असतो, बरोबर आहे. पण हेंडरसन आणि हॅसलबल्च इक्वेशन जे आहे त्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की जे बफर सोल्युशन असतं ते बफर सोल्युशन पीएच काय आहे, ओके, दिस इक्वेशन इज टू डिटरमाइन, दिस इक्वेशन इज टू डिवाइस, और दिस इक्वेशन इज टू डिसाइड द पीएच ऑफ बफर सोल्युशन. बफर सोल्युशनच काय करतं पीएच जे आहे ते चेंज करत नाही, मतलब पीएच चेंजेस होऊ देत नाही. जसं सोल्युशन आज ठेवलाय आपण, ओव्हरनाईट ठेवला आणि उद्या आपल्याला एक्सपेरिमेंट करायचा आहे, बरोबर आहे, तर त्यावेळेला काय होतं की तो पीएच चेंज होऊ देत नाही, कळतंय का. परंतु बफर जे सोल्युशन आहे, जे बफर टाकलाय आपण, त्या सोल्युशनचं पीएच काय आहे ते चेंज होऊ देत नाही बफर, ठीक आहे. पण बफर ज्या सोल्युशन मध्ये आपण टाकलाय त्या सोल्युशनचा पीएच कसा काढायचा, त्याचं इक्वेशन म्हणजे काय आहे, हेंडरसन हॅसलबल्च इक्वेशन अँड इट्स ऍप्लिकेशन. त्यानंतर बफर बद्दल आपण सेपरेटली स्टडी करणारच आहोत. कॉन्सेप्ट ऑफ बफर मध्ये टाइप्स ऑफ बफर, दोन टाइपचे बफर आहेत, फॉस्फेट बफर आणि बायकार्बोनेट बफर. सपोज तुम्ही न्यूरॉनल सेलचा स्टडी करताय, न्यूरॉनल सेलचा, तर न्यूरॉनल सेलचा स्टडी करताना तुम्हाला बायकार्बोनेट कशाचा स्टडी करायचा, तुम्हाला बायकार्बोनेटचा स्टडी करायचा आहे. इज इट क्लिअर? म्हणजे बायकार्बोनेट बफर तुम्ही त्यावेळेस यूज करता, समजतंय का सगळ्यांना. आणि फॉस्फेट बफर आधार तुम्ही केमिकल एक्सपेरिमेंटला वापरू शकता. तर दोन्ही या बफर मधला फरक काय आहे, कोणता बफर किती पर्यंत किती पीएच चेंज करू शकत नाही, त्याची इंटेन्सिटी किती आहे, त्याची कपॅसिटी किती आहे, त्याची एबिलिटी किती आहे, दॅट इज इम्पॉर्टंट हियर. आणि आपल्याला महत्वाचं शिकायचं आहे बायोलॉजिकल सिस्टीम मधलं, आपलं जे ब्लड असतं ना त्यामध्ये ते बफरिंग सिस्टीम असते, बिकॉज ब्लड इज विथ दिस बायकार्बोनेट अँड फॉस्फेट, आयन्स ऑफ द फॉस्फेट अँड बायकार्बोनेट, विच डज नॉट अलाव द चेंज इन द पीएच ऑफ द ब्लड. आपल्या बॉडी मधल्या सगळ्या फ्लुइडचं जे आहे, सगळ्या फ्लुइडचं, ओके, हे काय आहे, पीएच काय आहे, सगळ्या फ्लुइडचं पीएच न्यूट्रलच आहे, ओके, 7 आहे. आर यू गेटिंग? वॉटर बघा,
7 पीएच ब्लड बघा 7.24 थोडंफार पुढं आसपास परंतु सातच पीएच असतो. ओके स्पर्मचं बघा त्यानंतर सेमिनल फ्लुइडचं बघा वजायनल सिक्रिशनचं बघा त्यानंतर जे आहे दॅट इज व्हॉट वी कॅन से ब्लड आहे. ओके बायोलॉजी म्हणजे जे आहे सायटोप्लाझम मध्ये थोडं ऍसिडिटी बेसिडिटी वाढते डाएटनुसार. म्हणजे महत्वाचं काय आहे माहितीये का की आपल्या बॉडी मधले मोस्ट ऑफ दी फ्लुइड्स आर न्यूट्रल बिकॉज ऑफ दिस बफर. परंतु जास्तच ऍसिड जर आपण खाल्लं तर काय होतं ऍसिडिटी वाढेल ना कळक नाही. सो दिस इज व्हॉट ऍसिडिक जे पदार्थ असतात ते खाल्लं तर ऍसिडिटी वाढेल. पण आपण मॉडरेट लेवल पर्यंत खाल्लं तरी ऍसिडिटी वाढत नाही का? बिकॉज ऑफ दॅट बफर विच डज नॉट अलाव टू चेंज द पीएच ऑफ द ब्लड अँड वॉटर अँड मोस्ट ऑफ अवर बॉडी फ्लुइड. समजलं का पहिल्या चॅप्टरचं? बोला लवकर, चॅट करा, चॅट मध्ये बोला, चॅट मध्ये. इज इट क्लिअर? फर्स्ट चॅप्टर पर्यंत समजलंय का? येस. ओके एकाला समजलंय का? नवनाथ गुरसळ, येस, ठीक आहे, थँक्यू. ओके चैताली राहणे रेज्ड हँड, तुमचं काही क्वेश्चन आहे तर टाईप करा, क्वेश्चन असतील तर टाईप करा त्यामध्ये. येस सगळ्यांना समजलेलं आहे. कातकर वैशाली, शैलेशला, सुतुषार सोळसे वगैरे, थँक्यू व्हेरी मच. येस नाव सेकंड आपण याकडे जाऊया, सेकंड चॅप्टर कडं. ओके आफ्टर गेटिंग द बेसिक्स ऑफ द फर्स्ट बेसिक्स ऑफ बायोकेमिस्ट्री सो यू आर जस्ट लर्निंग दीज बेसिक्स अँड यू नो द फंडामेंटल्स ऑफ द बायोकेमिस्ट्री. नाव ऍक्च्युअल अँड रिअल बायोकेमिस्ट्री स्टार्ट्स. ओके ॲज आय टोल्ड यू the three major biomolecules which are found in our body are proteins, carbohydrates, lipids, along with it enzymes, vitamins, nucleic acids like DNA and RNA. All these are the biomolecules, the molecules which are present in the body of an organism. Fine. Now here, as far as the first term of the TYBSC biochemistry is concerned, you are just focusing. Now the focus and the major emphasis of the syllabus is the structural biochemistry. So in this term you will just get introduced with the structures of proteins, carbohydrates and lipids. Is it clear? Structural biochemistry. Now here what we can say importantly that first of all we will learn the definition and classification of carbohydrates. Okay, definition and classification of carbohydrates. Whether it is protein or carbohydrate or lipid, हे जे तीन आहेत ना PCL, protein, carbohydrate and lipid, या तिन्हीचं क्लासिफिकेशन महत्वाचं आहे. तिन्हीचे क्लासिफिकेशन महत्वाचे आहेत. क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स, त्यामध्ये मोनोसॅक्राइड आहे, ऑलिगोसॅक्राइड आहे, ओके त्यानंतर काय आहे, पॉलीसॅक्राइड आहे, बरोबर आहे. त्यामध्ये मोनोसॅक्राइड मध्ये कोणकोणते आहेत, परत हेक्झोज आहे, पेंटोज आहे, टेट्रोज आहे, आणि काय आहे, ट्रायोज आहे. नंबर ऑफ मोनोसॅक्राइड मध्ये नंबर ऑफ कार्बन ऍटम नुसार एक क्लासिफिकेशन वेगळं आहे त्याचं. त्यानंतर जे आहे डिपेंडिंग अपॉन द फंक्शनल ग्रुप, काही कार्बोहायड्रेट किटोज आहेत, काही काय आहेत, अल्डोज आहेत, किटोज अँड अल्डोज. मग नंबर ऑफ कार्बन ऍटम नुसार किटो ट्रायोज, किटो टेट्रोज, म्हणजे फंक्शनल ग्रुप किटो असलेला, परंतु तीन कार्बनचा कार्बोहायड्रेट, एकच कार्बोहायड्रेट मोनोसॅक्राइड म्हणजे ना, त्याचा परत हायड्रोलिसिस होऊ शकत नाही. ऑलिगो म्हणजे नॉनासॅक्राइडचं हायड्रोलिसिस केलं तर 9 मोनोसॅक्राइड तयार होतील, ऑक्टासॅक्राइडचं केलं तर 8 सॅक्राइड तयार होतील मोनोसॅक्राइड, हेप्टाचं केलं तर 7, हेक्साचं केलं तर 6, पेंटासॅक्राइड जर केलं तर 5 मोनोसॅक्राइड, हायड्रोलिसिस केलं तर 5 मोनोसॅक्राइड आपल्याला मिळतील. ओके टेट्रासॅक्राइडचं जर आपण हायड्रोलिसिस केलं तर काय होतं, 4 आपल्याला मिळतील. ट्रायसॅक्राइडचं जर केलं तर 3 मोनोसॅक्राइड मिळतील. डायसॅक्राइडचं जर केलं तर 2 मोनोसॅक्राइड मिळतील. पण मोनोसॅक्राइडचा हायड्रोलिसिस होऊ शकत नाही, त्याला त्यामुळे त्याला काय म्हटलेलं आहे, सिंगल सॅक्राइड आहे तो. फर्दर हायड्रोलिसिस इज नॉट पॉसिबल. इज इट क्लिअर?
त्यानंतर आपल्याला ऑलिगोसॅकराइड मध्ये काय येतं, दोन ते नऊ मोनोसॅकराइड ज्या वेळेस आपण जोडतो, दोन ते नऊ मोनोसॅकराइड ज्या वेळेस आपण जोडतो त्यावेळेला ते काय तयार होतं, ऑलिगोसॅकराइड होतं. डायसॅकराइड, ट्रायसॅकराइड, टेट्रासॅकराइड, पेंटासॅकराइड, हेक्सासॅकराइड, हेप्टासॅकराइड. ओके, दोन मोनोसॅकराइड न डायसॅकराइड. डायसॅकराइड एक्झाम्पल काय आहेत, माल्टोज, सुक्रोज अँड लॅक्टोज. ओके, हे डायसॅकराइडचे आहेत. आपण डिटेलमध्ये शिकूया. बघा, बायोकेमिस्ट्रीचे लेक्चर्स आपण जास्त करून, पहिला चॅप्टर फक्त आपण स्क्रीन शेअरिंग मेथडने घेणार आहोत, पीपीटीने घेणार आहोत. परंतु कार्बोहायड्रेट ज्यावेळेस स्टार्ट होईल त्यावेळेस आपण ब्लॅकबोर्ड वर घेणार आहोत, समजलं का? कारण हे महत्वाचे टॉपिक्स आहेत. आणि तसं जर महत्वाचे टॉपिक्स आपण पीपीटीने सुद्धा शिकवू शकतो, परंतु याला मी माझे स्ट्रक्चर काढणार वगैरे तुम्हाला सांगणार आहे सगळं, क्लासिफिकेशन वगैरे, तर ते तुम्हाला अजून चांगलं समजेल. काही चॅप्टर्स आपण जे आहे ते पीपीटी शेअरिंगने घेणार आहोत नीडनुसार. आणि ज्या चॅप्टरला व्हाईट बोर्ड ची गरज आहे त्या चॅप्टरला आपण काय घेणार आहोत, व्हाईट बोर्ड घेणार आहोत. ओके, त्यानंतर सेकंड आहे आयसोमेरिझम इन कार्बोहायड्रेट्स, स्ट्रक्चरल अँड स्टिरिओ आयसोमेरिझम. यस, इट इज व्हेरी ऑल्सो इंटरेस्टिंग पॉइंट. बघा, केमिस्ट्री वर तुमचा हँड यामध्ये महत्वाचा आहे असण. ओके, आणि स्ट्रक्चरल बायोकेमिस्ट्री फंक्शनल या वेळेला फर्स्ट टर्मला. फंक्शनल बायोकेमिस्ट्री म्हणजे कार्बोहायड्रेटचे फंक्शन, म्हणजे ग्लायकोलिसिस, क्रेब्स सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन, त्यानंतर ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन, हे कार्बोहायड्रेटचे फंक्शन जे आहेत जे तुम्ही शिकलेला ते डिटेल मध्ये आपण शिकणार आहोत सेकंड टर्म मध्ये. परंतु यामध्ये स्ट्रक्चरची ओळख तुम्हाला करून घ्यायची. सेम चॅप्टर्स असतील कार्बोहायड्रेट, प्रोटीन, लिपिड वगैरे, परंतु त्यांचे वर्किंग, त्यांचा फिजिओलॉजी, त्यांचं जे आहे रिएक्शन वगैरे त्यामध्ये येणार आहेत. परंतु यामध्ये आपण काय करणार आहोत, अगोदर स्ट्रक्चर्स घेणार आहोत. इज इट क्लिअर? त्यानंतर आयसोमेरिझम इन कार्बोहायड्रेट मध्ये आपल्याला बघायचं ग्लुकोजचा आयसोमर कोणता आहे, फ्रक्टोजचा आयसोमर कोणता आहे. इज इट क्लिअर? आयसोमर, त्यानंतर स्टिरिओ आयसोमर, त्याचं जे इनॅन्शिओमर. ओके, त्याचे मिरर इमेजेस वगैरे काय तयार होतात त्यामुळं, मग त्यामध्ये इनॅन्शिओमिअर आहेत, इनॅन्शिओमर, अॅनोमर, एपिमर. ओके, न्यूटर रोटेशन. आता बघा, एक 5 ते 10 मिनिटांनंतर ही मीटिंग जी आहे ती ऑफ होईल. त्यानंतर सेम आयडीवर तुम्ही रिटर्न या, येऊ शकताय ना? आपण एक 15 ते 20 मिनिटं पुढे घेऊया परत. 10 मिनिटांनंतर अजून एक 15-20 मिनिटांमध्ये आपल्याला सगळं आपली आयडिया समजेल. सेम आयडियाने पासवर्ड तुम्ही नंतर येऊ शकता का? मीटिंग जर अचानक बंद झाली तर समजतंय का मी काय म्हणतोय ते? इनॅन्शिओमर, एपिमर आणि अॅनोमर यामध्ये तिन्ही मध्ये फरक आहे, वेगवेगळा फरक आहे. ओके, यस. त्यानंतर म्युटा रोटेशन, रेसिमायझेशन अँड बायोलॉजिकल सिग्निफिकन्स याचे डेफिनेशन तुम्हाला बघणं महत्वाचं आहे. देन क्लिनिकल सिग्निफिकन्स. ओके, हायपोग्लायसेमिया अँड हायपर ग्लायसेमिया. इन्सुलिन तुम्हाला माहित आहे, ग्लुकॅगॉन माहित आहे. ब्लड ग्लुकोज लेवल जर वाढला बॉडीमधला, सेलचा ग्लुकोज लेवल नाही, ब्लड ग्लुकोज लेवल, तर डायबिटीस होतं. आणि ती कोणती कंडिशन असतं? हायपर ग्लायसेमिया. कार्बोहायड्रेट त्यातल्या त्यात मोनोसॅक्राइड, त्यातल्या त्यात ग्लुकोज वाला मोनोसॅक्राइड. ओके, ते जर वाढलं तर. आणि हायपोग्लायसेमिया म्हणजे काय आहे? ग्लुकोज, ब्लडचं कॉन्सन्ट्रेशन, ब्लड ग्लुकोज लेवल जर कमी झालं तर काय आहे? हायपोग्लायसेमिया असतं. ओके, सो दिस इज व्हॉट हायपो, याचे आपल्याला फिनॉमिनन बघायचे आहेत कशामुळे ते होतं. त्यानंतर थर्ड आपण बघूया. थर्ड चॅप्टर आहे लिपिड प्रोटीन्स. ओके, 8 लेक्चरचा आहे त्यामध्ये. इसेन्शियल अँड नॉन इसेन्शियल अमिनो ऍसिड्स, नाव इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. बघा, कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन आपण बघतोय, तसं प्रोटीनचं बी क्लासिफिकेशन बघणार आहोत. आणि प्रोटीन मध्ये खास करून आपण प्रोटीनचं तर क्लासिफिकेशन बघणार आहोतच, परंतु प्रोटीन ज्यापासून बनतं, जसं हे जे आहे पॉलिसॅक्राइडचं मोनोमर, म्हणजे कार्बोहायड्रेटचं मोनोमर काय आहे? मोनोसॅक्राइड आहे. ओके, त्याचं पॉलिमरायझेशन होऊन कार्बोहायड्रेट तयार होतं. तसं प्रोटीनचं मोनोमर काय आहे? अमिनो ऍसिड. प्रोटीन हे पॉलिमर आहे, कार्बोहायड्रेट पॉलिमर आहे, लिपिड पॉलिमर आहे. पॉलिमर आहे म्हणजे मोनोमर्स आर रिक्वायर्ड.
monomers are required for making that particular polymer. त्या monomer ना म्हणजे monomer म्हणजे एक unit, mer म्हणजे unit, mer मराठीतला अर्थ घेऊ नका, mer mer म्हणजे unit, mono म्हणजे काय आहे single. ओके, तर प्रोटीनचा मोनोमर काय आहे, प्रोटीन हे पॉलिमर आहे, तर प्रोटीनचा मोनोमर काय आहे, अमिनो ऍसिड किंवा अमायनो ऍसिड. नाव इन आर बॉडी 20 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आर फाउंड. हाऊ मेनी? 20 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आर फाउंड. फॉर एक्झाम्पल ग्लायसिन, एलानाइन, वेलाइन, ल्युसाइन, आयसोल्युसाइन, सेराइन, थ्रिओनाइन, मिथिओनाइन, लायझिन, आर्जिनिन, हिस्टिडीन, ओके, प्रोलीन, ग्लुटामिक ऍसिड, एस्पार्टिक ऍसिड, त्यानंतर काय आहे, दॅट इज ग्लुटामाइन, एस्परागाइन. आर यू गेटिंग? हे काय आहेत, 20 प्रकारचे अमिनो ऍसिड आपल्या बॉडीमध्ये मिळतात, 20 टाइप्सचे अमिनो ऍसिड्स. आता 20 टाइप्सचे जे अमिनो ऍसिड्स आहेत त्यामध्ये काही इसेन्शियल अमिनो ऍसिड्स आहेत आणि काही नॉन इसेन्शियल अमिनो ऍसिड्स आहेत. आता इसेन्शियल अमिनो ऍसिड्स मध्ये या 20 पैकी 12 अमिनो ऍसिड हे नॉन इसेन्शियल अमिनो ऍसिड्स आहेत आणि 8 अमिनो ऍसिड्स हे कसे आहेत, 8 अमिनो ऍसिड्स कसे आहेत, इसेन्शियल आहेत आणि 12 कसे आहेत, नॉन इसेन्शियल. नॉन इसेन्शियल म्हणजे काय, नॉन इसेन्शियल म्हणजे काय, जे आपल्या बॉडीमध्ये तयार होतात त्यांना इसेन्शियल म्हणायचं का नॉन इसेन्शियल म्हणायचं? चला लवकर उत्तर द्या, लॉजिकली उत्तर द्या लवकर. हॅलो, जे आपल्या बॉडीमध्ये तयार होतात त्यांना काय म्हणायचं, लॉज इसेन्शियल म्हणायचं का नॉन इसेन्शियल म्हणायचं? इसेन्शियल. इसेन्शियल द अमिनो ऍसिड विच इसेन्शियल म्हणायचं, जे आपल्या बॉडीमध्ये तयार होतात त्यांना इसेन्शियल नाही म्हणायचं, त्यांना म्हणायचं नॉन इसेन्शियल, कारण ऑलरेडी बॉडीमध्ये तयार होतात ना ते, ऑलरेडी बॉडीमध्ये तयार होतात. सो व्हॉट इज द नीड, व्हॉट इज द नीड, इसेन्शियल नाही, ते बॉडीमध्ये तयार होतात. ज्यांना डायट थ्रू आपल्याला बॉडीमध्ये घ्यावे लागतं, कशामधून, डायट थ्रू, त्यांना म्हणायचं नॉन इसेन्शियल. 20 अमिनो ऍसिडची जी नावं मी तुमच्या समोर घेतलेली आहे, तर 20 अमिनो ऍसिडच्या नावा व्यतिरिक्त जे 8 अमिनो ऍसिड्स आहेत, वेलाइन, ल्युसाइन, आयसोल्युसाइन, फिनिल एलानाइन, ट्रिप्टोफॅन, लायझिन, आर्जिनिन, हिस्टिडीन, मिथिओनिन आणि थ्रिओनिन, हे जी मी नावं सांगितली तुम्हाला, ओके, हे नॉन इसेन्शियल अमिनो ऍसिड आहेत, सॉरी इसेन्शियल अमिनो ऍसिड आहेत. काय आहेत, इसेन्शियल. 8 अमिनो ऍसिड जे आता सांगितली तुम्हाला इसेन्शियल आहेत. कोणकोणते आहेत परत एकदा बघा, वेलाइन, ल्युसाइन, आयसोल्युसाइन, फिनिल एलानाइन, ट्रिप्टोफॅन, लायझिन, आर्जिनिन, हिस्टिडीन, मिथिओनिन, थ्रिओनिन, हे काय आहेत, इसेन्शियल, कारण ते बॉडीमध्ये तयार होत नाही. दोज अमिनो ऍसिड विच कॅनॉट बी मॅन्युफॅक्चर्ड इन साइड आवर बॉडी, दीज अमिनो ऍसिड्स आर कॉल्ड ऍज इसेन्शियल. मग त्यांचे स्ट्रक्चर जे तयार होत नाहीत त्यांना इसेन्शियल म्हणायचं, कारण त्यांना डायट थ्रू आपल्याला घ्यावं लागतं. आणि ऑल 20 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आर रिक्वायर्ड, ऑल 20 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आर रिक्वायर्ड. ओके, देन सेकंड पॉइंट इज द स्ट्रक्चर अँड क्लासिफिकेशन ऑफ अमिनो ऍसिड. ते तर आपण बघणार आहोत, पेप्टाइड बॉन्ड बघणार आहोत, दोन अमिनो ऍसिड जॉईन होऊन डायपेप्टाइड तयार होतात. ओके, त्या दोन्ही अमिनो ऍसिडच्या मध्ये पेप्टाइड बॉन्ड असतो, दॅट पेप्टाइड बॉन्ड जॉइन्स ऑर अटॅचेस टू अमिनो ऍसिड्स and it is called as dipeptide. Okay, then 3, tripeptide. How that peptide bond is formed? The peptide bond kasa tayar hoto? Ya amino acid cha kontha structure geto? Baka CH madhe barobar hai, khali R asto, var H asto, ikade kay asto COOH carboxylic group, ani ikade kay asto COOH, ani ikade kay asto NH3. मग इथला NH3 तिथला COOH, हे कशा पद्धतीनं त्यांचं बॉन्डिंग वगैरे होतं ते आपण ब्लॅकबोर्ड वरती शिकणार आहोत. डोंट वरी अबाउट इट ऑल. फर्स्ट ऑफ ऑल जस्ट ट्राय टू अंडरस्टँड दी बेसिक्स, जस्ट ट्राय टू अंडरस्टँड दी पॅटर्न ऑफ दी सिलेबस. ओके, याचं जे फंक्शन्स आहेत प्रोटीनचे, फॉर एक्झाम्पल डी अमायनेशन, ट्रान्स अमायनेशन जे आहे अमिनो ऍसिडचं, ते आपण सेकंड टर्मला शिकणार आहोत, पण फर्स्ट टर्मला स्ट्रक्चरशी रिलेटेड आपला हा स्टडी असेल. 2 मिनिटानंतर, 2.5 मिनिटानंतर ही मीटिंग बंद होईल, तर त्याच आयडीवर सगळ्यांनी या.
ओके तर बघा प्रोटीनचे स्ट्रक्चर परत प्रोटीनचं क्लासिफिकेशन प्रायमरी प्रोटीन सेकंडरी प्रोटीन जे स्ट्रेट असतो एकच प्रायमरी प्रोटीन त्याला असा गुंडाळा असेल सेकंडरी प्रोटीन अजून गुंडाळा असेल तर टर्शरी पेप्टाइड सेकंडरी मध्ये जे आहे अशा पद्धतीने हेलिक्स असतात दोन हेलायसेस कळलं का नाही प्लेटेड शीट्स असतात सेकंडरी स्ट्रक्चर मध्ये स्ट्रेट असेल चेन प्रोटीनची अमिनोसिड तर ते प्रायमरी स्ट्रक्चर झालं सेकंडरी मध्ये हेलिक्सेस असतात एकमेकाला रॅप असतात ओके एकच चेन अशी हेलायसेस असते त्याला जसं डीएनएचे हेलिक्स असतात तसं टर्शरी मध्ये गुंडाळा असतो क्वॉटरनरी मध्ये जसं हिमोग्लोबिन मधला जो ग्लोबिन नावाचा प्रोटीन आहे तो क्वॉटरनरी स्ट्रक्चर आहे त्याचे सुटेबल एक्झाम्पल बी आपल्याला बघायचे आणि बॉन्ड्स रिस्पॉन्सिबल फॉर प्रोटीन स्ट्रक्चर्स अँड बायोलॉजिकल सिग्निफिकन्स ऑफ प्रोटीन तेही आपल्याला बघायचे व्हॉट एव्हर दी बॉन्ड्स इन अमिनो ऍसिड मध्ये जे बॉन्ड आहेत प्रोटीन मध्ये ओव्हरऑल जे दुसरे बॉन्ड आहेत कोवॅलेंट बॉन्ड वगैरे पेप्टाइड बॉन्ड सोडून तेही आपल्याला यामध्ये बघायचे आणि बायोलॉजिकल सिग्निफिकन्स ऑफ प्रोटीन ओके ऍज अ तो जो आहे ऍज अ प्रोटीन ऍज अन एन्झाइम असतो प्रोटीन ऍज अ हॉर्मोन असतो प्रोटीन ऍज अ अँटीबॉडी असते प्रोटीन ऍज अ अँटीजेन सुद्धा असतं प्रोटीन ऍज बायोमॉलिक्युल मधले मोस्ट ऑफ दी बायोमॉलिक्युल्स जे एन्झाइम आहेत ते प्रोटीन ऑल एन्झाइम्स आर प्रोटीन्स इन नेचर बट नॉट ऑल प्रोटीन्स आर एन्झाइम्स कारण प्रोटीन दुसरेही असू शकतात हॉर्मोन असू शकतात अँटीजेन असू शकतात अँटीबॉडी असू शकतात पिगमेंट असू शकतात हे सगळं प्रोटीनस इन नेचर असतं तर त्याचा फंक्शनल रोल अँड बायोलॉजिकल सिग्निफिकन्स काय आहे कळलं का नाही प्रोटीनचं ते आपण यामध्ये बघणार आहोत अँड चौथा जो आहे एन्झाइम आपण वेगळा त्यामध्ये शिकणार आहोत त्यानंतर आता मीटिंग मी थांबवतोय ओके अर्ध्या मिनिटामध्ये लगेच जॉईन करा त्याच मीटिंग न त्याच आयडी न लगेच जॉईन करा इज इट क्लिअर समजतंय का सगळ्यांनी येस थँक्यू व्हेरी मच सो आय विल जस्ट स्टॉप दी शेअर येस Okay, so it started now. So the, first of all here, just try to understand the enzymes. This is the fourth chapter. You know what? The enzyme, the study of enzyme is very significant part of the biochemistry because there is a separate sub-branch of biochemistry that is enzymology. Okay, like the biochemistry is the name of subject. But after master courses, you can do, the value added course or you can do that particular training course in enzymology, the study which deals with the structure and function of and kinetics of enzyme. Enzymes of kinetics is important. Yes, again, the study manje kaya hai enzymology. Okay, so ha enzymology is a study aplyala yamadhe karaycha aahe. Okay, atas first of all, hitu lakshat ghya. क्लासिफिकेशन अँड प्रॉपर्टीज ऑफ एन्झाइम्स तिन्हीच आपण क्लासिफिकेशन बघणार आहोत प्रोटीनचं क्लासिफिकेशन कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन लिपिडचं क्लासिफिकेशन तसंच एन्झाइमचं सुद्धा क्लासिफिकेशन चारीपैकी एक तरी क्लासिफिकेशन तुम्हाला 100% विचारली जाते चारपैकी दोन तरी क्लासिफिकेशन अँड देन प्रॉपर्टीज ऑफ वॉटर सॉरी एन्झाइमच्या प्रॉपर्टीज त्यानंतर सेकंड आहे रेग्युलेटरी अँड नॉन रेग्युलेटरी एन्झाइम्स आता यामध्ये कसं असतं माहितीये का काही एन्झाइम जे असतात ते ऍज अन एन्झाइम म्हणून काम करतात आणि काही एन्झाइम असतात म्हणजे काही एन्झाइम असतात ते रेग्युलेशनचं काम करतात ते टू रेग्युलेट दी रेट ऑफ रिएक्शन अँड ऑल आणि काही एन्झाइम्स आहेत की त्यांचं काम रेग्युलेशनचं नसतं क्लिअर नॉन रेग्युलेटरी असतात ते नॉन रेग्युलेटरी एन्झाइम्स त्यांना काय म्हणतात दॅट इज नॉन रेग्युलेटरी एन्झाइम त्यांचे आपण एक्झाम्पल्स वगैरे सुद्धा शिकणार आहोत यामध्ये and it is very interesting biochemistry madhe tumcha chemistry cha hand thoda tari asla asna garjeche ahe tantra enzyme kinetics this is the important point of this important chapter michaelis menten equation tumhala ya madhe shiknar ahat tumhi mm equation manje mm okay maje initial sudha mm ch ahe check mm parantu ita je ahe tumhala michaelis ani menten ha don scientists na he equation devise jasa henderson ani hasselbalch equation tumhi shiklela ahat barobar ahe तसं त्या पद्धतीनं यामध्ये तुम्ही काय शिकणार आहात मायकेलिस अँड मेंटेन इक्वेशन ते त्याच पद्धतीचं एक इक्वेशन आहे अँड इट्स इम्पॉर्टन्स
and LB plot. हे बघा हे लाइन वीवर बर्क प्लॉट त्याला म्हणतात. एलबी आणि एमएम म्हणजे यांचे जे प्लॉट आहेत एन्झाइम आणि सबस्ट्रेट. सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन आणि एन्झाइम. सो एन्झाइम अँड सबस्ट्रेट. ओके एन्झाइम ऍक्ट्स ऑन सबस्ट्रेट्स. आर यू गेटिंग? अँड कन्वर्ट्स इट इनटू प्रोडक्ट. मग एन्झाइम आणि सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन जसं एन्झाइम वाढेल तसं सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन वाढतं का? टेम्परेचर वाढवल्यावर काय होतो? पीएच वाढवल्यावर काय होतं वगैरे. हा जो प्लॉट आहे धिस प्लॉट of the substrate concentration against the enzymes. त्याला काय म्हणायचं? हा जो आहे एमएम प्लॉट किंवा एलबी प्लॉट. एलबी यामध्ये सुद्धा दोन सायंटिस्ट आहेत, लाइन व्हीवर अँड बर्क प्लॉट. इट क्लिअर? त्यानंतर पुढचे आहेत रिव्हर्सिबल अँड इरिव्हर्सिबल एन्झाइम इनहिबिशन. एन्झाइमचं जे काय प्रॉपर्टीज आहे जसं तुम्ही केमिस्ट्री मध्ये कॅटॅलिस्ट म्हणून शिकला, द कॅटॅलिस्ट इधर इन्क्रीज द रेट ऑफ रिएक्शन ऑर डिक्रीज द रेट ऑफ रिएक्शन. बट दिस फंक्शन ऑफ एन्झाइम और दिस ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाइम गेट्स प्रिव्हेंटेड और इट गेट्स इनहिबिटेड, इट गेट्स प्रोहिबिटेड बिकॉज ऑफ सम इनहिबिटर्स. सो रिव्हर्सिबल इनहिबिशन मीन्स when you remove the inhibitor then inhibition will be regained or inhibition will be lost and the activity will be regained. म्हणजे inhibitor काढला तर enzyme ची activity पुन्हा जर सुरू होत असेल तर त्याला म्हणायचं reversible. त्याला काय म्हणायचं? reversible. inhibit करणं म्हणजे थांबवणं, enzyme चं function थांबवणं. पण तो enzyme चं function पुन्हा सुरू होत असेल inhibitor काढल्यानंतर तर त्याला reversible inhibition म्हणायचं. आणि irreversible म्हणजे काय आहे? there is no back, there is no return. त्याला काय म्हणायचं? irreversible enzyme inhibition. Okay, then factors influencing on enzyme activity. Okay, obviously pH and temperature are the most major effective agents, okay, which affects on enzyme activity. Okay, pH and constant temperature and substrate concentration. Enzyme act out the substrate varach, par enzyme kami thevla substrate jast thevla tar kay hoil? Kya substrate kami kela enzyme vadhla tar kay hoil? Doni he vadhat rahile tar kay hoil? He factors enzyme activity var kasha paddhatina impact kartat te aplyala yamadhe baghaycha ahe. Is it clear? Introduction of isoenzymes, allosteric enzymes, immobilized enzymes and ribozymes. Enzyme che je derivatives sub forms je ahet te isoenzymes don same enzyme astat, function structurally same ahet, functionally vegle. Allosteric enzymes, this is also one of the very important term. Jasa enzyme kinetics important ahe tasa allosteric enzyme sudha ahe. Te kay ahe te apan tya vela mi tumhala detail madhe blackboard varti sangnar ahe. Tyanantar immobilized enzymes, एन्झाइमचे डेरिव्हेटिव्ह किंवा एन्झाइमचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत ते यामध्ये आपल्याला बघायचे. रायबोझाइम्स, यस दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. रायबोझाइम एन्झाइम प्लस रायबोझोम, बघा रायबो इज फॉर रायबोझोम अँड झाइम्स फॉर एन्झाइम्स. दिस इज द कॉम्बो अँड प्रोपोर्शनेट कॉम्बिनेशन ऑफ द रायबोझाइम्स. इन द क्लिनिकल सिग्निफिकन्स ऑफ एन्झाइम्स, फिनिल किटोन्युरिया आहे बघा तिथं, पीकेयू. एकेयू म्हणजे काय सांगा? अल्फा किटोन्युरिया काय आहे, अल्कॉप्टोन्युरिया अँड फिनिल किटोन्युरिया. ओके, सो हाऊ दिस टू मेडिकल डायग्नोसिस कॅन टेक प्लेस अँड क्लिनिकल सिग्निफिकन्स ऑफ एन्झाइम्स, दिस इज ऑल्सो वन ऑफ द व्हेरी सिग्निफिकंट अँड इम्पॉर्टंट पॉइंट एज फार एज दिस फोर्थ चॅप्टर इज कन्सर्न. नाव वी शॅल प्रोसीड टुवर्ड द फिफ्थ अँड द लास्ट चॅप्टर. सो वी विल जस्ट गेट इंट्रोड्यूस विथ दिस एज वेल. समजलं का आतापर्यंत? पाच चॅप्टरपैकी चार चॅप्टर आपण इथं इंट्रो बघितलेला आहे. लवकर लवकर बोला. यस, तुषार सोळसेला समजलेला आहे. यस, प्रतीक गोडेला समजलेला आहे. चौधरी राणेला समजलेला आहे. अटकर वैशालीला समजलेला. राईट, आता आपण मयुरगिरीला समजलेला आहे. राईट, आता बघूया पाचवा टॉपिक. पाचव्या टॉपिक मध्ये सध्या आपण बघणार आहोत दॅट इज लिपिड. ओके, सो लिपिड इज नथिंग, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तीन आपण बघणार आहोत ना, प्रोटीन कार्बोहायड्रेट लिपिड. तीन बायोमॉलिक्युल एवढे महत्वाचे आहेत हे
की त्यानं पूर्ण बॉडीचं फंक्शनिंग चालतं. सेल ऑर्गॅनेल्स तर आहेत सेलमध्ये, पण सेल ऑर्गॅनेल सोडलं तर सेलमध्ये काय मिळतं? हे तर मिळतात हे ऑर्गॅनिक आपले सबस्ट्रेट. अँड दॅट्स वाय त्यांचा स्ट्रक्चरल आपल्याला अभ्यास या फर्स्ट टर्म मध्ये करायचा आहे, आणि सेकंड टर्मला आपण फंक्शनल याचा ऍस्पेक्ट आपण बघणार आहोत. परत 8 लेक्चरचं हे 48 लेक्चर मध्ये आपल्याला हाही टॉपिक संपवलाय. प्रत्येक पेपर 48 लेक्चर मध्ये झालं पाहिजे, आणि त्यानुसारच त्या पद्धतीने आपण त्याची लेंथ ठरवूया, त्याची डेप्थ ठरवूया, किती घ्यायचं कसं घ्यायचं. आपण इंट्रोडक्शनला जास्त वेळ यासाठी देतोय, तर इंट्रो कळायला तुम्हाला सिलेबसचा, तर त्या सिलेबस मध्ये काय शिकणार तुम्ही, कसं शिकणार ते महत्वाचं. बायोकेमिकल टेस्ट साठी बायोकेमिकल एक्सपेरिमेंट जे बॉडीचे केले जातात, टेस्ट केली जाते, त्यामध्ये हे तिन्हीचं खूप महत्व आहे, प्रोटीन कार्बोहायड्रेट आणि लिपिडचं. नाव बघा, आता इंट्रोडक्शन क्लासिफिकेशन अँड केमिस्ट्री सेम. इंट्रो प्रत्येकाच होणार आहे प्रोटीन कार्बोहायड्रेट लिपिडचा. कुणी डिस्कवर केलं, त्याची हिस्ट्री, त्याची जिओग्राफी सगळं येणार त्यामध्ये, स्ट्रक्चर वगैरे, राईट. अँड सिमिलरली दी क्लासिफिकेशन. एक मिनिट, हा, क्लासिफिकेशन तर असणारच आहे ऍज युजुअल. अँड केमिस्ट्री ऑफ लिपिड इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. सो क्लासिफिकेशन इज कॉमन अँड युनिफॉर्म. क्लिनिकल सिग्निफिकन्स लाईक एन्झाईम्स, आपण क्लिनिकल सिग्निफिकन्स बघितलं. लिपिड मध्ये सुद्धा आपण बघणार आहोत. फॉर एक्झाम्पल, लिपिड वाढल्यामुळे काय होतं? ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे थोडस फॅट वगैरे होणं, ढेरपोटा होणं, म्हणजे काय आहे ओबेसिटी. म्हणजे ओबेसिटी इज द स्टोर हाऊस ऑफ डिसीजेस, रोगाचं घर म्हणजे लठ्ठपणा. लठ्ठपणा हे रोगाचं महाजाल आहे, महाघर आहे. ओके, हे लिपिडचं वाढल्यामुळे होतं, फॅट वाढल्यामुळे होतं. ते का होतं? कसं? त्याचे दुसरे दुष्परिणाम बॉडीवरचे जे आहेत, ॲथेरोस्क्लेरोसिस, मायोकार्डियल इन्फार्क्शन. ओ नो, ते खूप थोडेसे ब्लड वेसल्स मध्ये जर ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे फॅटचं डिपॉझिशन झालं ना, तर ब्लडचं प्रेशर वाढतो. कारण जी ब्लड वेसल मध्ये सपोज मध्ये असं जागा फॅटनेस वाढली, तर त्याची रुंदी कमी होईल ना. रुंदी कमी झाल्यामुळे ब्लडचं प्रेशर जास्त होईल. नळी आहे पाणीचा, पाण्याचा सडा देण्यासाठी जी नळी तुम्ही वापरता, त्या नळीला जर असं तुम्ही असं पिंच केलं तर प्रेशर वाढेल का कमी होईल? वाढेल ना. त्या पद्धतीनं लिपिड वाढल्यामुळे ब्लडचं प्रेशर वाढतं. ब्लड प्रेशर वाढलं की ब्लडचं शुगर वाढतं. शुगर वाढलं की हायपर टेन्शन वाढतं. सगळं मग त्याची शेपट्याला धरून सगळ्या या गोष्टी येतातच. ध्यानात घ्या, ॲथेरोस्क्लेरोसिस. आणि त्यानंतर आहे मायोकार्डियल इन्फार्क्शन, जे हार्ट अटॅक त्याला आपण म्हणतो कॉमन नेम. त्याला सायंटिफिक नेम काय आहे? मायोकार्डियल इन्फार्क्शन. इन्फ्रॅक्शन नाही, इन्फार्क्शन. ओके, त्यानंतर ऍज युजुअल बायोलॉजिकल सिग्निफिकन्स. तर पॅटर्न तर तिन्हीचाच आहे. पीसीएलचा, पीसीएल म्हणजे काय? आयपीएल नाही बाबा, पीसीएल. ओके, प्रोटीन कार्बोहायड्रेट अँड लिपिड. आयपीएल संपेपर्यंत आपला किमीची संपला पाहिजे. कळलं का नाही कळलं? हॅलो, तुम्ही बोलताय का मला? इज इट क्लिअर? येस. हा, कोणीतरी बोला लवकर, चला अनम्यूट करून बोला. समजलं का आतापर्यंत तुम्हाला? येस.